बबलू नाणेफेक करून घ्यायची आहे लगेचच. अंपायरने नोंद घ्यायची आहे. हा सामना लगेचच सुरू करायचा आहे. हा सामना 3 षटकांचा असेल. तिन्ही फ्रेश बॉलर टाकावे लागतील. सलामीची जोडी मैदानात पाठवायची आहे. वैष्णवी असता दाऊद भाई प्लीज पवेलियन में आ जाइए. एमएससी पड़वे के दाऊद भाई एमएससी पड़वे. दाऊद भाई प्लीज पवेलियन मध्ये या. दाऊद भाई एमएससी पड़वे के दाऊद भाई जल्द से जल्द पवेलियन में आने की कोशिश करें प्लीज. आता जो सामना होणार आहे त्या सामन्याचं समालोचन करतील समीर लाकडे. धन्यवाद समीर. हॅलो चालू होणारा सामना तो म्हणजे एमएससी पडवे वर्सेस वैष्णव आस्था. या दोन्ही संघादरम्यान नाणेफेकीचा कौल झाला होता. नाणेफेकीचा कौल एमएससी पडवे या संघाने जिंकून प्रथमतः फलंदाजी स्वीकारली आणि गोलंदाजीसाठी आमंत्रित केले ते वैष्णवी आस्था या संघाला. पाहूया प्रथमतः फलंदाजी करून एमएससी संघ किती धावसंख्या गोळा करतो या स्पर्धेमध्ये. या मॅच मध्ये जास्तीत जास्त धावसंख्या गोळा करावी लागेल तर आपला संघ पुढे जाऊ शकतो. सलामीची जोडी मैदानावरती.
सयान आणि वजाद. सयान हा मोठा खेळाडू आहे, पाहूया. दरम्यान सलामीचा गोलंदाज राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. यश पहिला चेंडू फेकेल सयांसाठी, पाहूया. पहिला चेंडू एक धावासाठी जातोय. संघाचं खाता उघडतोय. धावसंख्या झाली ती 1. चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल सयांच्या रूपामध्ये, पाहूया. तर शॉट म्हणावं लागेल. चौकार जातोय. 4 धाव मिळत आहेत. 4 धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या झाली ती 5. अशीच फलंदाजी करावी लागेल आपल्या संघासाठी. सुंदर फटका म्हणावा लागेल. पुन्हा एकदा बॅक टू बॅक 2 चौकार. धावसंख्या झाली ती 9. 3 चेंडू फेकून झाले. 3 चेंडू मध्ये 9 धावसंख्या झाली. चौथा चेंडू फेकेल राईट आर्म विकेट मारा करेल तो सयांसाठी. आणि हाही पुन्हा आता मात्र सुरेख क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते गोलंदाजीचं यश यांचा. हा चेंडू जातो निर्धाव चेंडू. थोडंसं कानमंत्र देत आहेत नॉन स्ट्रायकिंगचे खेळाडू वजाद सयांसाठी. पाहूया या चेंडूवरती सयान काय करतोय. कानमंत्राचा उपयोग कितपत नेटचा इशारा येतोय. एक स्टिकच्या बाहेर असलेला चेंडू अवांतर धावेने धावसंख्येत भर पडली. धावसंख्या झाली ती 10. हाही वाईट चेंडू. धावसंख्या झाली ती 11. चेंडू यश यांचा सयांसाठी. पाहूया सयान. आणि हा मात्र विकेट होतोय. सयान याला वाटलं होतं की हाही चेंडू वाईड जाईल. मोठा धक्का बसतोय एमएससी संघाला सयांच्या रूपामध्ये. धावसंख्या आहे ती 11. 5 चेंडू फेकून झाले. शेवटचा चेंडू असेल पहिल्या संघामध्ये यश यांचा. शेवटचा चेंडू लॅबोसाठी, पाहूया. आणि हाही विकेट होतोय. बॅक टू बॅक 2 बळी मिळवतो यश आपल्या संघासाठी. पहिलं षटक समाप्ती. 1 षटकाचा समाप्ती अखेरीस. धावसंख्या आहे ती 11. 2 बाद 11. बंदार घटना कुठे असतील त्यांनी पॅव्हलियन मध्ये यायचंय. बंदार घटना विरोध वैयक्तिक पहिल्या संघातर्फे दुसरं षटक घेऊन येईल. राईट आर्म विकेट मारा करेल तो वजाद साठी. पाहूया वजाद आपल्या संघासाठी काय योगदान देतो. पहिला चेंडू अवंतर फेकला. वाईटच्या रूपामध्ये 1 धाव मिळते संघासाठी. पाहूया पडवे संघाला. पुन्हा एकदा फटका. उलटा चेंडू जमवला. खराब क्षेत्रक संधी पाहायला मिळते सरळ. या मात्र 4 धावा. 4 धावेने धावसंख्येत भर पडली. धावसंख्या झाली ती 16. चेंडू फिरोज यांचा. मात्र सुरेख चेंडू फेकला. चेंडू गेला सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जाऊन फिरावला. निर्धाव चेंडू जातोय. चांगली फटकेबाजी करावी लागेल एबीएससी संघाला जर जिंकायचं असेल तर. पुढील चेंडू. हा मात्र चेंडू मारला होता मात्र तिथे. निर्धाव चेंडू जातोय हा. चेंडू फिरोज यांचा. हा मात्र मारलेला चेंडू सरळ सीमारेषा पार होतोय. 4 धाव मिळत आहेत. सुरेख फटकेबाजी. अशी फटकेबाजी आपल्याला करावी लागेल. धावसंख्या झाली ती 20. 4 चेंडू या ठिकाणी फेकून झाले. 2 चेंडू शिल्लक असतील या षटकामधील. या 2 चेंडूवरती किती धावसंख्या गोळा करतो ते पाहायचंय आपल्याला. पाहूया. फिरोज हा सुद्धा रत्नागिरीतील एक मोठा खेळाडू मानला जातो. वारंवार आपल्याला एमएससी संघाकडून सुद्धा खेळताना आपण त्याला पाहतो या पंचकृषीमध्ये. मात्र तो आता विरुद्ध संघाकडून खेळतो आणि हा मात्र विकेट होतोय. बॉक्स आउट होतोय या ठिकाणी. वजाद. मोठा धक्का बसतोय एमएससी पडवे संघाला. सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल ते
वैष्णव असता या संघाची गोलंदाजी अप्रतिम. विकेट होतोय. आता मात्र मैदानामध्ये टिपू येतोय. शादाब कले आणि टिपू दोन्ही बंधू, पाहूया या दोन्ही बंधू एमएससी पडवे संघाला किती धावसंख्येपर्यंत पोहोचवतोय. दरम्यान शेवटचा चेंडू असेल फिरोज यांचा. राईट ब्राऊन विकेट मारा करेल शेवटचा चेंडू टिपू साठी. पाहूया टिपू. मात्र चेंडू पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न होता. हा चेंडू निर्धाव जातोय. षटक समाप्ती. 2 संख्येच्या समाप्ती अखेर धावसंख्या येते 3-20. शेवटचं षटक असेल या ठिकाणी. 3 षटकांचा हा सामना आहे. या षटकामध्ये जास्तीत जास्त धावसंख्या गोळा करावी लागेल एमएससी संघाला. आणि आता मात्र येतोय तो सोहम भाटकर. हा सुद्धा एक मोठा खेळाडू मानला जातो. आता मात्र सुरेख चेंडू फेकला. चेंडू निर्धाव जातोय. स्वतः अडवतोय चेंडू शादाब कले. शेवटचे 5 चेंडू असतील या इनिंग मधील. पाहूया सोहम सुद्धा किती धावसंख्येपर्यंत रोखण्यामध्ये यश येतोय सोहम याला. तरी सुंदर चेंडू या ठिकाणी. हाही चेंडू निर्धाव जातोय. सलग 2 चेंडू निर्धाव फेकण्यामध्ये यश मिळता येते सोहम याला. शादाब. पाहूया पुढील चेंडू. तिसरा चेंडू राईट राऊंड विकेट मारा करेल. हा चेंडू अवंतर फेकतो. ऑफस्टिकच्या खूपच बाहेर टाकलेला चेंडू. एक धाव मिळते अवंतरच्या रूपामध्ये. धावसंख्या झाली ती 21. आता मात्र सुरेख गवसला 4 क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. 4 धाव मिळतात या चेंडूवरती. 4 धावांनी धावसंख्येत भर पडली. धावसंख्या झाली ती 25. तीन चेंडू या ठिकाणी फेकून झाले. 3 चेंडू आहेत. 3 चेंडूवरती जास्तीत जास्त धावसंख्या गोळा करावी लागेल. 3 चौकार मारावे लागतील ते एमएससी संघाला. 25 अशी धावसंख्या झाली. 3 चेंडू शिल्लक असतील या इनिंग मध्ये. आई चांगला फटका मानावा लागेल शादाब यांचा. या 4 धाव मिळत आहे. आता मात्र चांगला सूर गवसतोय. सलग 2 चेंडूवरती 2 चौकार मिळवतोय शादाब आपल्या संघासाठी. चांगली कामगिरी करतोय शादाब. चेंडू शिल्लक असतील या इनिंग मधील. राईट राऊंड विकेट मारा करेल तो सोहम. त्याला समोर जाईल तो शादाब. पाहूया या चेंडूवरती सुरेख चेंडू फेकला. चेंडू सरळ गेला. इष्टरक्षकाच्या हातामध्ये जाऊन स्थिरावला. निर्धाव चेंडू जातोय. शेवटचा चेंडू या इनिंग मधील. पाहूया. आई सुरेख चेंडू फेकला. चेंडू सरळ गेला. इष्टरक्षकाच्या हातामध्ये जाऊन स्थिरावला. सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल ते आज वैष्णव असता या संघाची. षटक समाप्ती. 3 षटकाच्या समाप्ती अखेरीस धावसंख्या झाली ती 29. 30 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय 3 षटका मागे. धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. 29 धावसंख्या गोळा केली एमएससी संघाने 3 ओव्हर मध्ये आणि 30 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय. दोन्ही संघांमध्ये अतिशय योग्य गोलंदाजी करतात, फलंदाजी करतात. पाहूया हे 30 धावांचं उद्दिष्ट कशा प्रकारे पार पाडण्यामध्ये यश मिळतंय त्या वैष्णव असता या संघाला. सोहम भाटकर आणि फिरोज 2 खेळाडू असतील. या 30 धावांचं उद्दिष्ट पार पाडण्यामध्ये त्यांचा एक मोठा मोलाचा भाग असेल. 2 खेळाडू जर क्रीज वरती राहिले 3 ओव्हर मध्ये तर नक्कीच विजयाच्या वाटचालीत जाऊ शकतो. विकेट थांबून खेळावे लागेल वैष्णव असता या संघाला. एमएससी संघामध्ये धावांचं उद्दिष्ट या ठिकाणी 29 धावसंख्या गोळा केली होती एमएससी संघाने. प्रथमतः फलंदाजी करून नाणेफेक जिंकून त्याने फलंदाजी स्वीकारली होती आणि 29 धावसंख्या गोळा केली आणि 30 धावांचं उद्दिष्ट ठेवलं. पाहूया एमएससी संघाकडून पहिलं षटक
कोण घेऊन येतो या ठिकाणी. समोर येतो फिरोज, एक मोठा खेळाडू रत्नागिरी मधील. पाहूया 3 धावांचं उद्दिष्ट समोर ठेवून कशा प्रकारे फलंदाजी करतात हे दोन्ही खेळाडू सोहम भाटकर आणि फिरोज. स्ट्रायकरला येतो फिरोज, नॉन स्ट्रायकरला येतो सोहम. कोणता गोलंदाज या ठिकाणी वापरला जातो एमएससी संघाकडून पाहूया. एमएससी संघाकडे अनुभवी असलेले खेळाडू, बरेचसे खेळाडू अनुभवी असलेले आहेत. टिपू असेल, शादाब असेल, युसुफ आहे. त्यामुळे पाहूया लॅबो आहे. पहिला चेंडू फेकेल फैजान, राईट ना ब्राउन विकेट मारा करेल तो फिरोज साठी. या करलेन चेंडू फेकला होता, चेंडू सरळ इष्टिरक्षकाच्या हातामध्ये जाऊन स्थिरावला. पहिला चेंडू निर्धाव फेकण्यामध्ये यश मिळतंय तो फैजान याला. दरम्यान पुढील चेंडू 30 धावांचं उद्दिष्ट समोर ठेवून फलंदाजी करावी लागेल. आई सुरेख चेंडू 1 धावसंख्येसाठी जातोय. संघाचं खातं उघडतोय. धावसंख्या आहे ती 1. तर गोलंदाजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते ती फैजान यांची फिरोजसाठी. एमएससी संघाला जिंकायचं असेल तर ही विकेट महत्वाची असेल. पाहूया दरम्यान पुढे सुरेख चेंडू, पुन्हा एकदा यॉर्करला इथं चेंडू फेकला होता. आई चेंडू निर्धाव फेकण्यामध्ये यश मिळतंय ते फैजान याला. 3 चेंडू फेकून झालेत या ठिकाणी. 3 चेंडू शिल्लक असतील पहिल्या षटका मागे. पाहूया पुढील चेंडू. आई सुरेख चेंडू स्वतः अडवतोय. सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल त्या फैजान यांची. 4 चेंडू मध्ये फक्त 1च धावा दिली या ठिकाणी. 30 धावांचं उद्दिष्ट, 29 धावसंख्या गोळा केली एमएससी संघाने. दरम्यान पुढे चेंडू, 5वा चेंडू फेकेल तो फैजान, त्याला सामोरं जाईल तो फिरोज. पाहूया सुरेख शॉट म्हणावे लागेल. हा मात्र चौकार मिळवतोय फिरोज. 4 धाव मिळत आहेत संघाला. वैष्णव असता वॉरियर संघाला 4 धाव मिळत आहेत. संघाची धावसंख्येत भर पडते. धावसंख्या झाली ते 5. शेवटचा चेंडू असेल. सुरेख फटका म्हणावा लागेल आणि हा चेंडू बॉक्स आउट होतोय. विकेट मिळतंय. एक मोठा धक्का म्हणावा लागेल ते एमएससी संघाला. मी म्हटलं होतं की क्रीज वरती थांबून खेळावं लागेल वैष्णव असता या संघाला. सोहम भाटकर अजूनही क्रीज मध्ये आहे. आता गेला तो फिरोज यांची जागा घेण्यासाठी यश. फिरोजचा एक मोठा धक्का म्हणावा लागेल संघासाठी, असता वॉरियर संघाला. वैष्णव असता संघ हा एक युसुफ वैयक्तिक पहिल्या संघातर्फे दुसरा षटक घेऊन येईल तो युसुफ. त्याला सामोरं जाईल तो सोहम भाटकर. पाहूया सोहम भाटकर कशा प्रकारे फलंदाजी करतो आपल्या संघासाठी. 30 धावांचं उद्दिष्ट आहे या ठिकाणी. वैयक्तिक पहिल्या संघातर्फे दुसरं षटक घेऊन येईल. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल तो सोहम साठी. पहिला चेंडू फेकेल युसुफ, त्याला सामोरं जाईल तो सोहम. पाहूया पहिल्या चेंडू मध्ये चौकार मिळवतो का की सिंगल मिळवतो. पहिल्या चेंडू मध्ये चौकार मिळवतोय. आपल्या संघासाठी चांगली कामगिरी करतोय या ठिकाणी. पहिला चेंडू हा महत्वाचा असतो. पहिल्या चेंडूवरती चौकार मिळवला की आपल्याला कॉन्फिडन्स मिळतो आणि पहिल्याच चेंडूवरती चौकार मिळवलाय आपल्या संघासाठी. धावसंख्येत भर पडली. धावसंख्या झाली ती 9. दरम्यान पुढे चेंडू, हा चेंडू सुरेख चेंडू फेकला. 1 धावसंख्येसाठी जातोय. धावसंख्या झाली ती 10. अजूनही जिंकण्यासाठी 20 धावांची आवश्यकता असेल. हा चेंडू आणि 20 धावा. दरम्यान पुढे चेंडू, सुरेख चेंडू आणि हा मात्र विकेट होतोय सोहम भाटकर. हा एक मोठा धक्का म्हणावा लागेल वैष्णव असता वॉरियर संघाला. हे 2 खेळाडू जे महत्वाचे होते त्यांची विकेट इथे घेतली जाते एमएससी संघाने. मोठा धक्का म्हणावा लागेल तो सोहम भाटकर यांचा. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल ते एमएससी संघाची. युसुफने चांगली गोलंदाजी केली. एक मोठा धक्का म्हणावा लागेल. तीन चेंडू या ठिकाणी शिल्लक असतील. अजूनही 20 धावांची आवश्यकता आहे. 3 चेंडू शिल्लक असतील या षटकामध्ये. दुसऱ्या षटकातील पाहूया युसुफ 3 चेंडूवरती काय कामगिरी करतो. वाईटचा इशारा आला पंचांकडून. 1 अवांतर धाव मिळते. संख्या झाली ती 11.
मतदार आपला पाहूया आपल्या संघासाठी काय योगदान देतो. आणि हा मात्र चेंडू मारला होता या ठिकाणी, थोडीशी मिस होते बॅट मध्ये आणि टिपू चांगलं योगदान देत आपल्या क्षेत्ररक्षण. हा चेंडू आता मारलेला चेंडू आणि हा 4 धावा मिळतात या ठिकाणी. धावसंख्या झाली ती 15. शेवटचा चेंडू असेल या षटकामध्ये, दुसऱ्या षटकातील. हा चेंडू महत्वाचा असेल. धावसंख्या झाली ती 15. अजून 15 धावांची आवश्यकता असेल. जर या चेंडूवरती चौकार आला तर आस्था वॉरियर संघाला थोडीशी मदत भेटेल. हा मात्र 1 धावसंख्येसाठी जातोय. सुंदर गोलंदाजी म्हणावी लागेल. षटक समाप्ती, 2 षटकाचा समाप्ती अखेर धावसंख्या झाली ती 16. 6 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता. 6 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता असेल. शेवटचा षटक कोण घेऊन येतोय आपल्याला पाहायचं. एमएससी संघाकडून धावसंख्या झाली ती 16. 6 चेंडू आणि 14 धावा. 6 चेंडू आणि 14 धावा. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी करतायत. यश पाहूया आपल्या संघासाठी विजयी करून देतो का ते. एमएससी संघाकडून पहिलं षटक आणि वैयक्तिक पहिला आणि संघातर्फे तिसरं षटक, शेवटचं षटक घेऊन येते तो वदूत. वदूत टू यश. पाहूया पहिला चेंडू फेकेल. फुलटॉस चेंडू फेकला होता. पाहूया नोचा इशारा येतोय पंचांकडून. 51 धाव मिळते आणि 1 धावा. असे टोटल 2 धावा मिळतात या ठिकाणी वैष्णव असता या संघाला. अजूनही 11 धावांची आवश्यकता असेल जिंकण्यासाठी. वैष्णव असता 12 धावांची आवश्यकता होती. 9 चेंडू फेकला आणि 1 धावा मिळाली. टोटल 2 धावा मिळाल्या या चेंडूवरती. 12 धावांची आवश्यकता असेल. अजूनही 3 चौकारांची आवश्यकता असेल 6 चेंडू मध्ये. वदूत पाहूया राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. त्याला सामोरं जाईल तो यश हलदनकर. पाहूया यश कशा प्रकारे फलंदाजी करतो या संघासाठी. आणि हा चेंडू लेग स्टिकच्या बाहेर टाकलेला. वाईटच्या इशाऱ्याला सुंदर क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळतं विकेट किपर यांचं, यसुब यांचं. पुढील चेंडू 6 चेंडू कशा प्रकारे फेकतील ते वधू. हा मात्र सुरेख फटका म्हणावा लागेल. मात्र ते 2 धावेसाठी जात आहेत या ठिकाणी. 2 धावेने धावसंख्येत भर पडते. धावसंख्या झाली ती 21. सुंदर फटका होता, सुरेख फटका होता, मारला होता तो यश याने. चांगली फलंदाजी करावी लागेल आपल्याला जिंकायचं असेल तर. 5 चेंडू 9 धावा. 5 चेंडू 9 धावा. पुढील चेंडू राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल तो यश हलदनकर. पुढील चेंडू हा मात्र सुरेख फटका करावा लागेल आणि हा चौकार जातो. या सुंदर फलंदाजी म्हणावी लागेल ते यश हलदनकर याची. आपल्या धावसंख्येत झटपट बदल करतोय आपल्या संघासाठी. चांगलं योगदान या ठिकाणी देतोय. अजूनही जिंकण्यासाठी 4 चेंडू आणि 5 धावा. मॅच मध्ये काही होऊ शकतं. थोडस कान मंत्र देताना वदूत याला. 4 चेंडू 5 धावा कंपल्सरीचे. थांबा एक मिनिट.
आता जर सामना हा टाय झाला तर सुपर ओव्हर खेळवला जाईल. या ठिकाणी नोंद घ्यायचंय दोन संघाच्या संघनायकांनी. पाहूया पुढील चेंडू या ठिकाणी वदुते यांचा यश हलदनकर साठी. पाहूया पुढील चेंडू. हा माझा फुलटा चेंडू टाकला. फुलटा चेंडूचा पुरेपूर फायदा उचलला यश हलदनकर याने. संघासाठी चांगला योगदान देतो या ठिकाणी. सुंदर फलंदाजी म्हणावी लागेल ते यश हलदनकरांची. अतिशय योग्य दर्जेदार फलंदाजी आपल्याला म्हणावी लागेल ते यश हलदनकर यांची. धावसंख्या झटपट बदल होते. धावसंख्या झाली ती 29. पुढे चेंडू फुलटा चेंडू हाय आणि एक धाव या ठिकाणी मात्र पूर्ण करताय. एका धावेने संघ या ठिकाणी क्वालिफाय होतोय. सुरेख फलंदाजी म्हणावी लागेल ते यश हलदनकर यांची. खराब गोलंदाजी केली ती एमएससी संघाकडून वदुते याने. पहिले सुंदर मॅच होते या ठिकाणी. रॉनिश फायटर संघाचा कर्णधार नाणेफेकीसाठी यायचा आहे.